राक्षसाच्या संहारासाठी तुझी मदत मागते. खुन्याला होणार शिक्षा, देवी आई करणार सावीची मदत. जुळली गाठ ग या मालिकेच्या आगामी भागामध्ये एकीकडे सावी देवी आई समोर तिच्या मदतीला येण्यासाठी तिला आव्हान करत आहे, तर आता दुसरीकडे सावीच्या घरामध्ये एक जोगतनी आली आहे आणि तिने दामिनीचा हात पकडला आहे. एवढंच नव्हे तर ती असं देखील म्हणत आहे की खुन्याला शिक्षा नक्कीच मिळणार आहे. रंगलेले हातच तुला आता तुझी दिशा दाखवणार आहे. तर सावीने देखील घाबरण्याचं नाटक केलं आहे. तर दामिनीला सावीची ही चाल महागात पडेल का? धैर्यासमोर सावीच्या वडिलांचा खरा गुन्हेगार येईल का? मालिकेचा अपकमिंग ट्रॅक तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच सांगा. आणि अशीच अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल डेली चक्कर रिजनल याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.